वैशाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी गुलाबजाम। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी अर्धा लिटर दूध घेतले, 1 वाटी बारीक रवा घेतलाय, 2 चमचे मिल्क पावडर, 1 चमचा तूप घेतलाय, 1 चमचा कोको पावडर घेतली, 2 वेलची आणि 1 बाउल साखर घेतली। इथे आता आपली कढई गरम झाली आहे, तूप घेऊया टाकून। आणि दुसरा पॅन पण ठेवलाय मी गरम करत, तिथे साखर घेऊया टाकून। जेवढी आपण साखर घेतली आहे ना, त्याच बाउलने आपण पाणी घेणार आहे। इथे आपल्याला एकतारी पाक नाही करायचे। इथे आता आपलं तूप चांगलं गरम झाले, थोडा थोडा करून रवा टाकून घेऊया आपण। आणि चांगला हलवून घेऊया। 2 मिनिटं रवा तुपात चांगला परतून घेऊया। आणि थोडं थोडं करून दूध टाकूया आणि हलवत राहूया। मिल्क पावडर घेऊया थोडी थोडी टाकून। गॅस बारीकच ठेवायचा आपण। हे बघा छान आता आपला गोळा होत चाललाय। इथे आता आपण कोको पावडर घेऊया टाकून। ती पण थोडी थोडी करून टाकायची, एकदम नाही टाकायची आपल्याला। असे गुलाबजाम करून बघा, छान चॉकलेटचा फ्लेवर येतो त्याला। हे बघा थोडीशी राहिलेली कोको पावडर पण घेऊया टाकून। एका साईडला आपला पाक होतोय। आता आपला पाक होत आलाय, त्याच्यात वेलची घेऊया टाकून आपण। इथे आपला मिश्रण रेडी आहे। आता गॅस बंद करून आपण थंड करत ठेवूया। आणि आपला पाक पण झालाय, हे बघा। आपल्याला एक तारीने करायचंय। हे आता आपण एका ताटात काढून घेऊया आणि थंड करत ठेवूया। इथे आता आपलं मिश्रण थंड झालंय, आपण आता चांगलं मळून घेऊया। हे बघा असं व्यवस्थित मळून घ्यायचं, मग गुलाबजाम आपले फुटत नाही तेलामध्ये।
हे बघा किती स्मूथ झालं आपलं. बाहेरून खवा आणायची गरज नाही आहे. खूप सुंदर होतात हे असे पण गुलाबजाम. हे बघा इथे आपलं छान मळून झाले. गोळे करून घेऊया. हे बघा खूप स्मूथ झाले. छोटे छोटेच गोळे करायचे, लिंबा एवढे. अशा प्रकारे आपण आता सगळे गुलाबजाम करून घेऊया. हे बघा आता आपण अशा प्रकारे सगळे गुलाबजाम करून घेतले. इथे आता आपलं तेल चांगलं गरम झालंय. गुलाबजाम सोडून घेऊया आपण. आणि मीडियम गॅस ठेवायचा आपण, फास्ट नाही ठेवायचं. आपल्याला गुलाबजाम 5 मिनिटं मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला कळणार नाही आपण याच्यामध्ये कोको पावडर घातली आहे, मग ते ब्राऊन कसे झाले तर. म्हणून 5 मिनिटं फक्त तुम्ही मीडियम गॅसवर तळून घ्या. इथे आपली 5 मिनिटं झाली आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा किती छान फुलले आहे. आता इथे आपण गुलाबजामची दुसरी बॅच झालेपर्यंत पहिले आपण गुलाबजाम जे काढून घेतले आहेत ना ते थंड करून घेऊया. असेच गरम गरम पाकात सोडू नका. हे गुलाबजाम कसे वाटले ते आम्हाला नक्की सांगा. कोको पावडर घालून तुम्ही एकदा नक्की करून पहा गुलाबजाम. गुलाबजाम आपले चांगले थंड झाले. पाकात सोडून घेऊया आपण. हे बघा आपले गुलाबजाम झाले. मी दाखवते आता तुम्हाला. हे बघा किती सॉफ्ट आहे. खूप सुंदर झाले आहेत. कसे वाटले ते आम्हाला नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा.